Hello student, welcome to the Ria Tutor YouTube channel. Lecture first we are discuss the definition of the set. Now the lecture second we are going to discuss the method of the set. How to write the method of the writing the set. There are two methods for the writing of set. First is a listing method or second is a rule method. Listing method is also called as a roster methods, and also the rule method is also called as a set builder form method. तर पहिल्यांदा आपण पाहू how to write the set in the listing method or roster method. See, in this method we write all the element of the set in curly bracket. म्हणजे ह्या टाईपच्या सेटमध्ये जे एलिमेंट ऑफ द सेट आहेत ते कर्ली ब्रॅकेटमध्ये आपल्याला काय करायचे लिहायचे आहेत. each element are written only once and separate by commas. म्हणजे प्रत्येक एलिमेंट हे तुम्हाला काय करायचे एकदाच लिहायचे आहेत. one times we can write the set only one time, but it's not repeated again and again, and every element written by the commas. म्हणजे कॉमा देऊन नंतर दुसरा एलिमेंट आपल्याला काय करायचं आहे लिहायचं आहे. सेकंड काय सांगितलेलं आहे, the order of this element not important but it's necessary to write all element of the set. म्हणजे की एलिमेंटची सिक्वेन्स इट इज नॉट नेसेसरी, इट इज नॉट इम्पॉर्टंट. सिक्वेन्स महत्त्वाचं नाही आहे, पण त्याचे सर्व एलिमेंट त्या सेटमध्ये असणं खूप आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल बघा, इथं मी एक हा सेट घेतो 3 5 7 9. आता हा सेट मी जर असा लिहिला, हाऊ टू राईट 5 7 9 3. आता याची सिक्वेन्स मी कशी असली तरी चालेल, पण ऑल एलिमेंट आर प्रेझेंट इन दिस सेट. समजलं. लिस्ट मेथडमध्ये सिक्वेन्सला महत्त्व नसतं. वी हॅव टू राईट ऑल द एलिमेंट इन द लिस्टिंग मेथड. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ रोस्टर मेथड्स. ओके. तर फॉर एक्झाम्पल एक एक्झाम्पल आहे तिथं बघा. एक्झाम्पल बघा. द सेट ऑफ ऑड नंबर 1 and 10. सेट ऑफ ऑड नंबर, आपल्याला ऑड नंबर पाहिजेत 1 to 10. आता 1 to 10च्या दरम्यान असलेले ऑड नंबर कुठले आहेत, तर याला मी एक कन्सिडर करतो. इथं मी ऑलरेडी दिलेले ऑड नंबर बघा. ऑड नंबर, सेट ऑफ ऑड नंबर बिटवीन 1 to 10. सेट ऑफ ऑड नंबर बिटवीन 1 to 10. आता 1 to 10 नंबरमध्ये असलेले ऑड नंबर कुठले आहेत, 3 5 7 9. These are the odd number between the 1 and 10. 1 येणार नाही आणि 10 येणार नाही. बिटवीन 1 and 10 सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यातले एलिमेंट कुठे कुठे आहेत, 3 5 7 8 3 5 7 9. असं आपण हे लिस्ट मेथडमध्ये आपण किंवा रोस्टर मेथडमध्ये आपण लिहितो. आणि याचे सिक्वेन्स महत्त्वाचं नाही आहे. सिक्वेन्स इज नॉट इम्पॉर्टंट. सिक्वेन्स तुम्ही कसाही लिहिलं चालतो. इथं लिहिलं 7 3 5 9. तुम्ही सिक्वेन्सला महत्त्वाचं नाही. इट इज नॉट इम्पॉर्टंट फॉर द रायटिंग the list method in the sequence. Not important, just all the elements are right in this set. बघा पुढं तेच इथं त्यांनी सांगितलेलं आहे की आता दुसरं समजा. आणि तिने अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ह्याच्यामध्ये की जो सेट आहे लिस्टिंग मेथडमध्ये, हा जो एलिमेंट आहे द सेट ऑफ द एलिमेंट आहे ओनली वन टाईम लिहायचं आहे आपल्याला. जे एलिमेंट ऑफ सेटमध्ये एलिमेंट जे असणार फक्त काय करायचं तर वन टाईम लिहायचं. फॉर एक्झाम्पल बघा इथं वर्ड ऑफ रिमेंबर हा शब्द, द वर्ड ऑफ रिमेंबर इन द लेटर. आता हा रिमेंबर आपल्याला सेट लिस्टिंग मेथडमध्ये लिहायचं असेल तर कसं लिहिणार आपण, सी
स्मॉल आर, ही अल्फाबेट कुठे कुठले ते आर ई एम. अगेन हे जो ई आहे, हा जो ई आहे हे रिपीट होतो. रिपीट असलं तर लिहिता येणार, लिहू शकत नाही आपण, कारण की लिस्ट मेथडमध्ये आपण नंबर्स एलिमेंट्स हे रिपीट करत नाही, त्यामुळे ही ई तर या ठिकाणी येणार नाही. एम इज ऑल्सो नॉट रिटन. अगेन बी, again E is repeated, so we can't write, and against this R is repeated, though it is also not right again. So this is the set of the listing method of the word of remember. समजलं? ओके. नेक्स्ट आपण पाहणार आहोत रूल मेथड्स. हाऊ टू राईट द सेट इन अ रूल मेथड. रूल मेथड्स त्यालाच आपण काय म्हणतो, सेट बिल्डर फॉर्म मेथड. इन दिस मेथड वी डू नॉट राईट द लिस्ट मेथड. आपल्याला काय करायचं, लिस्टिंग म्हणजे कलेक्शन ऑफ एलिमेंट करायचे नाहीत आपल्याला. तर याच्यामध्ये काय करायचं, राईट द जनरल एलिमेंट युजिंग द व्हेरिएबल्स फॉलोड बाय द वर्टिकल लाईन्स अँड कॉलम. राईट द प्रॉपर्टी ऑफ दिस व्हेरिएबल्स. म्हणजे काय, आता ह्या सेटमध्ये रूल मेथड किंवा त्याला सेट बिल्डर फॉर्म मेथड म्हणतात. तर अशा मेथडमध्ये आपल्याला एलिमेंट लिस्ट किंवा कलेक्शन फॉर्ममध्ये लिहायचं नाही आहेत, तर त्या मॅथमॅटिकल रूल किंवा मॅथमॅटिकल प्रॉपर्टीच्या फॉर्ममध्ये आपल्याला त्या काय करायचे आहेत आणि व्हेरिएबलचा यूज करून आपल्याला हे एलिमेंट्स हे लिहायचे आहेत सेटमध्ये. आता बघा इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे की मी एक एक्झाम्पल घेतो. ए इज इक्वल टू 1 2 3 4 5 6 7 8 9 अँड लास्ट 10. आता हे जे नंबर्स आहेत 1 2 3 4 5 6 7 सो ऑन द 10 आहेत, म्हणजे नॅचरल नंबर्स आहेत. हेच हा जो सेट आहे तो सेट मी रूल मेथड त्यालाच म्हणतात सेट बिल्डर फॉर्ममध्ये कसं लिहितात बघा. A is equal to x, vertical line ला such that म्हणतात, x such that x belong to, this is belong to n. x कशातले पाहिजेत, नॅचरल नंबर मधले पाहिजेत. so that x कुठून कुठे व्हेरिएबल आहे, 1 less than equal to x less than equal to 10. म्हणजे हा झाला रूल मेथड, ह्यालाच म्हणतात सेट बिल्डर फॉर्म मेथड. आपण हा जो सेट आहे तो आपण कुठल्या फॉर्ममध्ये लिहिला, रूल मेथडमध्ये लिहिला, पण युजिंग काय, व्हेरिएबल्स आणि मॅथमॅटिकल प्रॉपर्टीचा यूज करून लिहिलेला आहे. नो हिअर एक्स सजेट, एक्स म्हणजे काय, एलिमेंट्स आहेत. एक्स म्हणजे काय, एलिमेंट्स आहेत, आणि ते एलिमेंट कशामधले घेतलेले आहेत, natural number. Is x is the belong to natural numbers, but vary कुठून कुठे होतो, 1 to 10. 1 less than equal to x, 1 less than equal to x less than equal to 10. म्हणजे 1 to 10 मध्ये असणारे जे नॅचरल नंबर्स आहेत ते त्या सेटमध्ये येतील. त्यामुळे ह्याला म्हणतात, दॅट इज कॉल्ड ॲज अ रूल मेथड. त्यालाच म्हणतात सेट बिल्डर फॉर्म मेथड. अंडरस्टूड. आता दुसरं आपण एक काही एक्झाम्पल बघायचे आहेत सेट बिल्डर रूल मेथड्स आणि लिस्टिंग मेथडचे. आता पहिलं एक्झाम्पल बघा. पहिलं एक्झाम्पल काय, पहिलं एक्झाम्पल ए इज इक्वल टू एक्स सच दॅट एक्स इज अ लेटर ऑफ द वर्ड डिव्हिजन, DIVISION, डिव्हिजन. हे जे अल्फाबेट आहेत हे अल्फाबेट आपल्याला लिस्टिंग फॉर्म किंवा रोस्टर मेथडमध्ये आपल्याला काय करायचे आहेत, लिहायचे आहेत. तर कसं लिहिता येईल, हाऊ टू राईट दिस बघा. द डिव्हिजनचं डी हा एक अल्फाबेट आला, सेकंड आय आला, थर्ड व्ही आला. पण आय हा परत रिपीटवाला आहे. रिपीटेड नंबर आपण लिस्टिंग फॉर्ममध्ये लिहित नाही, रिपीट नंबर कधीही करत नाही, त्यामुळे आय हा रिपीट होणार नाही. आय नंतर काय येणार, यस, देन आय, अगेन आय आलेला, आय आपण रिपीट करणार नाही. अगेन ओ, आणि ओ नंतर एन. हे झालं
लिस्ट फॉर्म कुठल्या या ए सेटचा काय झाला लिस्ट फॉर्म झालेला समजलं ह्यालाच म्हणतात रोस्टर मेथड सुद्धा. आता दुसरं आहे दुसरं बघा दुसरं सेट का दिलेलं आहे बी वाय सच दॅट वाय इज अ नंबर वाय हा एक नंबर आहे की तो सच दॅट वाय स्क्वेअर इज इक्वल टू 9 हे इक्वेशन काय करतो क्वाड्रॅटिक इक्वेशन सॅटिस्फाय करतो हे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हाऊ टू राईट दिस सेट इन द लिस्टिंग फॉर्म सी वाय स्क्वेअर इज इक्वल टू 9 वाय स्क्वेअर इज इक्वल टू 9 आता वाय स्क्वेअर इज इक्वल टू 9 ही इक्वेशन कोण सॅटिस्फाय करतं तर -3 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 9 येते अँड 3 ह्याचा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 9 येते म्हणजे 3 अँड -3 हे दोन्ही जे नंबर्स आहेत हे इक्वेशन सॅटिस्फाय करतं. इट्स द -3 and 3 इज बोथ व्हॅल्यूज आर सॅटिस्फाय दिस इक्वेशन म्हणजे ह्याच्यामध्ये काय नंबर येणार आहेत कुठले एलिमेंट्स येणार -3 and 3 आर द एलिमेंट ऑफ द सेट आणि आपण काय कशामध्ये लिहिलो लिस्टिंग मेथडमध्ये लिहिलो. आणि लास्ट इज अ सी बघा सी काय सांगितलं झेड सच झेड इज मल्टिपल ऑफ दिस 5 लेस दॅन 30. आता आपल्याला झेड हे एलिमेंट आहेत की झेड हे कसे असणार आहेत मल्टिपल ऑफ 5 असणार आहेत. मल्टिपल ऑफ 5 नंबर कुठले कुठले असतात पण लेस दॅन 30 पाहिजे आपल्याला काय पाहिजे लेस दॅन 30 पाहिजे. मग असे कुठले कुठले एलिमेंट्स आहेत 5 10 15 20 अँड 25 हे झाले मल्टिपल ऑफ 5 नंबर्स विथ लेस दॅन 30 हे झालं याचं कन्व्हर्शन कशामध्ये लिस्टिंग मेथडमध्ये. ओके आता आपण पुढं काय बघणार आहोत की लिस्टिंग मेथडचं त्याला म्हणतात रोस्टर मेथडचं कन्व्हर्शन कशामध्ये करायचं रूल मेथड आणि सेट बिल्डर फॉर्म मेथडमध्ये करायचं आपल्याला. ओके आता हा सेट काय AEIOOU हे सगळे वॉवेल्स आहेत इंग्लिश अल्फाबेटमधले. हे इंग्लिश अल्फाबेटमध्ये वॉवेल्स हे आपण सेट बिल्डर फॉर्ममध्ये आपण कसं लिहू शकतो एक्स आपण एक्स हा व्हेरिएबल घ्या एक्स इज अ vowel in English alphabet. English alphabet म्हणजे x such that x is a vowel in the English alphabet. हे झालं याचं सेट बिल्डर फॉर्म्स. ओके कशाचं ह्या सेटचं सी इज इक्वल टू हे सगळे वॉवेल आहेत वॉवेलचं आपण कशामध्ये कन्वर्ट केलं सेट रूल मेथडमध्ये त्यालाच म्हणतो आपण काय सेट बिल्डर फॉर्म मेथड. आता सेकंड काय एम इज इक्वल टू 1 8 27 64 125 सो ऑन असे कंटिन्यूज आहेत नंबर. आता हे सगळे नंबर्स दिसत आहेत हे सगळे क्यूब आहेत काय आहेत क्यूब आहेत. आता क्यूबचं आपण रूल मेथडमध्ये त्याला म्हणतात सेट बिल्डर फॉर्ममध्ये आपण कसं कन्व्हर्शन करू शकतो हाऊ टू राईट दिस एम सेट इन अ सेट बिल्डर फॉर्म. आता सध्या इथं आपण एकच वापरूया एक्स सध्यात एक्स इज इक्वल टू आता एक्स कुठले पाहिजे सगळे क्यूब पाहिजेत मी तर एन क्यूब घेतो एन क्यूब पण एन कशाने म्हणले पाहिजेत आपल्याला एन इज बिलॉंग टू capital N is called as what is called natural number. हे सगळे एन कशा म्हणले पाहिजे नॅचरल नंबर पाहिजे पण ओके संपलं एवढंच दॅट इज म्हणजे एक्स असे एलिमेंट्स पाहिजेत की सगळे काय पाहिजेत क्यूब पाहिजेत आणि ते एन हे कशा म्हणले पाहिजेत नॅचरल नंबर तुम्हाला माहिती आहे 1 2 3 4 so on आणि असं जर व्हॅल्यू आपण पुट केलं तर आपला हा एम इज इक्वल टू 1 8 27 64 125 हे नंबर आपल्याला मिळून जातील. हे झालं त्याचं रूल मेथड सेट बिल्डर फॉर्म मेथड्स. आता थर्ड काय लास्ट एक्झाम्पल बघा लास्ट एक्झाम्पलमध्ये एची एलिमेंट बघा 2 4 6 8 10 12 14 आहे. तर हे एलिमेंट हे मल्टिपल ऑफ 2 आहेत. हे मल्टिपल ऑफ 2चे एलिमेंट आपण सेट रूल मेथड आणि सेट बिल्डर फॉर्ममध्ये कसं लिहितात
a इज इक्वल टू कसं लिहू शकतो आपण x such that x is equal to 2n. n कशामध्ये पाहिजेत सगळे नॅचरल नंबरमध्ये पाहिजे, नॅचरल नंबरमध्ये हे सगळे मल्टिप्लाय 2 आणि देन n कुठं व्हेरिएबल पाहिजे लेस दॅन इक्वल टू 7. हे झालं याचं सेट बिल्डअप फॉर्ममधलं कन्वर्शन. थँक्यू व्हेरी मच टू वॉचिंग माय व्हिडिओज. इफ यू लाईक माय व्हिडिओज प्लीज सबस्क्राईब. And next lecture number 3 we will be upload soon. Thank you very much.